कोळी येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी। हदगाव तालुक्यातील कोळी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यानंतर बाईक रॅली काढून आणि लगेचच गावातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कोळी येथील विद्यार्थ्यांनी लेझिम आयोजित करण्यात आली होती। लेझिममध्ये त्याने विविध प्रकारचे उपक्रम दाखवले। जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कोळी येथे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून शिवजयंती साजरी करण्यात आली। तसेच शिवजयंतीचे औचित्य साधून राज्यस्तरीय आदर्श युवा पत्रकार पुरस्कार कोळी गावचे कृष्णा चौतमाल यांना नुकता जाहीर झाल्याबद्दल गावातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनायकराव क्षीरसागर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देऊन कृष्णा चौतमाल यांना शुभेच्छा दिल्या। यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते।